नमस्ते. आज आम्ही फक्त गप्पाच मारतोय तुमच्या बरोबर आणि गप्पाच मारणार आहे. आज आम्ही रेसिपी वगैरे काहीच बनवणार नाहीये. आज आराम करणार आहे. आज रेसिपी नाही तरी पण आपण या व्हिडिओ मध्ये तुम्हाला रेसिपी दिसणार. पण कसली रेसिपी असणार ती? आज माझी मुलगी माझी मुलगी तिच्या सासरी काय करते आहे ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे मी पण इथून बघते आणि तुम्ही पण बघणार आहे. ते मी तुम्हाला खास दाखवणार आहे की आपली मुलगी सासरी काय करते आहे. ते घरात बसूनच आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला तर आमच्या घरी काय काय रेसिपीज बनतात ते तर सर्वांना दिसतच. आता ताई काय तिच्या घरी बनवते ना ते आपण पाहूया. ती आज कोणकोणती रेसिपी बनवते तिच्या घरी आणि ती कशी बनवते. ऍक्च्युली तिने व्हिडिओ आमच्यासाठी पाठवलेला, मला पाठवलेला. तर मी बोललो चला तुम्हाला पण दाखवतो. आता एवढं सर्व तुम्हाला आमच्या फॅमिलीबद्दल माहितीच आहे. तर आपण सर्व एक फॅमिलीच आहे ना, मग आपण तिच्या घरी पण बघूया की ती काय बनवते, कशी बनवते, तिची ट्रेनिंग कशी चालू आहे. आणि आम्ही आता या हप्त्यामध्ये लाईव्ह पण लवकरच येणार आहोत. आणि लाईव्ह आल्यावर ह्या पडद्याच्या पाठी म्हणजे हा दिवाल आहे, या दिवाल्याच्या वर मी मम्मीसाठी काहीतरी स्पेशल वॉल ऑफ फेम म्हणजे काहीतरी बनवलंय. तर ते आम्ही लाईव्ह व्हिडिओमध्येच ओपन करू तुमच्या समोरच. मग तुम्हाला सुद्धा हे बघता येईल की ह्या दिवाळीच्या पाठी, या चादरीच्या पाठी मी काय मम्मीसाठी स्पेशल बनवलंय ते. आणि लाईव्ह जेव्हा पण येणार असणार आम्ही, त्याच्या अगोदरची रेसिपी येईल त्याच्यामध्ये आम्ही टाकू की ह्या टायमावर आम्ही लाईव्ह येणार आहे. चला आता आपण बघूया ताईच्या सासरी ताई आज काय जेवण बनवते आहे. चिकन धुते. चिकन बनवते आज, साफ करते. किती आणलेलं तुम्ही चिकन? हाफ केजी. बोनलेस पीस आहे. अर्धा किलो बोनलेस. अर्धा किलो आहे चिकन. हड्डी नाही, बोनलेस आहे. आणि त्या टोपामध्ये काय काय टाकलंय तिने? कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि खडा मसाला ते फ्राय केलाय. मॅरिनेट करून ठेवते चिकन तांदळा. मॅरिनेशनला ठेवते. दही टाकलं काय? मसाल्याचा डब्बा असेल. हे काय टाकते? मसाला टाकते. असं बघायला चांगलं वाटतं ना की आपण घरी बसून बघायला भेटतं की तिकडे काय बनतंय. बरं वाटतं पण जरा. नंतर मग टाकते त्याच्यात. बघूया. आज तुझे स्टुडंट आम्ही दोघं तुझे स्टुडंट आहोत ना. आज टीचरनी शिकवलेलं कसं आम्ही बनवतो बघूया. अंडा फोडलाय पण काय करते, चिकन मॅरिनेट करायला ठेवलाय. पण हा अंडा कशाला फोडलाय? तवा पण ठेव. हा ते मॅरिनेट करायला ठेवलाय. एग रोल बनवते ती. अर्धाच अंडा टाकला तिने पहिला. हा चपाती टाकली त्याच्यावरती. एग रोल बनवते ती. एग रोल बनवते. झालं, लगेच रेडी झालं. नाही आता म्हणजे ते मॅरिनेट होते तोपर्यंत ती एग रोल बनवते. ते तिला भूक लागली असेल. पण बघूया आपण ती स्वतःसाठी करते का कोणासाठी करते ती. तिच्या चेहऱ्यावरूनच वाटतंय की तिला भूक लागली आहे. तिने नाश्ता नाही केलाय वाटतं. फक्त हे चीजचं मेयोनीज आहे. हे काय आहे पप्पू? मेयोनीज, चीज मेयोनीज आहे ते. अच्छा. असं टेस्टला चांगला म्हणजे ते फ्लेवर वाढवतं त्याचं ना. हा. एग रोल आहे ना. ते रोटीला वरती आमलेटला लावलं. हा, रोल बनवते. रोल तयार आहे. आता ही कोणाला घेऊन चालली बघूया. पॉज करा बोलते. मस्त छान झालाय रोल. अरे वा, हॉटेल सारखं झालं ना एकदम. हॉटेल सारखं झालाय. आता कोणाला देते बघूया. खाऊन टाकायचं. आपणच खाते. मग तरी मी वाटलंच मला की हिने काय खाल्लं नसेल, भूक लागली असेल तिला. एकदम चांगलं वाटतं ते. आता दही घेतलंय. पण दही मिक्सरच्या वाट्यामध्ये कशाला घेतलंय? दही फेटायचं आहे ना.
ते नवीन स्टाईल आहे आमच्या ताईची, ही नवीन स्टाईल आहे. हाताने फेटणार नाही तर डायरेक्ट मिक्सर मध्ये फेटणार बघा. एकदम टाइम वाचवत एकदम. शॉर्टकट एकदम झालं लगेच फेटून. टेन्शन नाही घ्यायचं रेसिपी बनवायला. एकदम सोपं आणि एकदम इझी. नवीन बघा लगेच पेटलं, पातळ झालं एकदम. अच्छा त्या ग्रेव्ही मध्ये टाकलं, ह्याच्यात टाकलं त्यांनी ते कांदा आणि ते फ्राय केलाय ना, कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये. भांड धुतलं. गुड गुड. चांगली शिकली. स्टुडंट बरोबर करते तुझी रेसिपी. हा त्याच्यात चिकन टाकते. झालं अर्धा तास चिकन टाकते. चिकन मॅरिनेट झालंय. मी पण असंच मम्मीचे रेसिपी व्हिडिओ बघून मी पण असेच सर्व ट्राय करतो. आणि मला पण वाटलं की तुमच्यासोबत पण असं शेअर करावं की ताई तिच्या घरी काय बनवते. हे जरा शिजायला देते. मीठ टाकलं तिने. आता स्लो गॅसवर शिजवते ती. हे पाणी कशाला? ती मम्मी बोलते ना की खालून वरून दोन्ही वाफ लागेल म्हणजे ते शिजेल चांगलं. तू समजवलेलं ना की पाणी वरती ठेवायचं म्हणजे हा, दोन्ही ते- साडून. हा वरून वाफेने पण शिजतो. हा ते म्हणजे खाली लागत नाही. वर सर्व- ताटामध्ये पाणी ठेवलं ना बरोबर. की ते खाली करपत नाही. ते वाफेचं पाणी त्याच्यामध्ये पडतो. हो मस्त छान झालंय. शिजलाय मस्त. शिजलंय मटन. रेडी आहे ऑलमोस्ट. ग्रेव्ही टाकलं. ग्रेव्ही हे काय टाकलं? कांद्याची पेस्ट बनवलेली ना टाकली. वाटप. एक कांदा खोबऱ्याची ती पेस्ट कांदा बनवली. खोबऱ्याची पेस्ट. चिकन मसाला. चिकन मसाला टाकते. शिजू दे थोडं. झालं असेल आता. आता रेडी आहे वाटतं सर्व. आता झालं रेडी. आता काय करते बघूया. कोथमीर. कोथिंबीर टाकते. मस्त छान बनवलंय ना. छान बनवलंय पण आज मला खायला नाही भेटणार आहे ते. तुला खाली आज बघूनच पोट भरायचं आहे. आज मी तुमच्यासारखा झालो. आज जसं आमच्या घरी मला रोज खायला भेटायचं, आज मी रेसिपी बघतोय फक्त. आज टेस्टिंग करायला नाही भेटणार. आज ताटात काय काय चिकन आहे. डाळ पण बनवली त्यांनी. ठीक आहे. डाळ आहे, चिकन आहे, चपात्या. असं काही प्रॉब्लेम नसतो चिकन बरोबर डाल बस कशाला. बस फक्त 2 चपात्या दे. बस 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 झाले. घे ना अजून लागली तर. नको अजून नको नको. ठीक आहे दे. दिल्ली तर दे असून. त्यांच्यासाठी पण ठेव. भात. भात प्लेट मध्ये दिलाय म्हणजे जेवढा लागेल तेवढा घे काढून. अरे वा रेडी आहे ऑलमोस्ट. चपाती डाळ चिकन आणि भात. भात. असं तुम्हाला पण वाटत असेल ना की तुला वाटत असेल ना की तुझी मुलगी तिकडे काय बनवते. हा, मग आता बघूनच एवढं मला बरं वाटलंय. खुश झाले मी एकदम. असं म्हणून मी तुमच्या बरोबर व्हिडिओ शेअर केला. आम्हाला कसा एक्सपिरियन्स वाटला, आम्हाला कसं वाटलं. त्यांना पण वाटतं ना आपलं ताईला दाखवा, ताईला बघायचं असतं. कमेंट मध्ये तुम्ही पण सांगता ना की आता ताई काय तुम्हाला करते ताईची दाखवा. रेसिपी कशी वाटली ती सांगा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं त्या लाईव्ह व्हिडिओ बद्दल, तर मी तुम्हाला अपडेट करणार की लाईव्ह व्हिडिओ आम्ही कधी येणार आहे. आणि त्या लाईव्ह मध्ये मम्मीसाठी त्या वॉल मध्ये काय बनवलं आहे मी ते ऍक्च्युली तुमच्या समोरच मला ते उघडायचं होतं. कारण ते जे काही आहे ते तुमच्यापासून भेटलेलं आहे आम्हाला. म्हणून मला वाटलं की ते पडदा सर्व रेडी झाल्यावर तुमच्या समोर तुम्ही जेव्हा लाईव्ह असाल म्हणून तुम्ही सर्व एक टाइम दिला. ऍक्च्युली तो 4 वाजताचा टाइम असेल पण डे फिक्स नाही आहे कोणता डे असेल की तो बुधवार, गुरुवार, शुक्रवार किंवा नेक्स्ट संडेला असेल ते फिक्स नाही माझं. पण तुम्ही 4 वाजता लाईव्ह या सर्वांनी. मग आपण ते एकत्र बघू की काय आहे. आणि 5-10 मिनिटासाठी लाईव्ह येणार आहे आपण. आणि ते लाईव्ह मध्ये तुम्ही ते बघा ते काय आहे. तुला मम्मीला तर ते मी दाखवलंय पण ऍक्च्युली मला ते तुम्हाला दाखवायचं होतं की ते कसं आहे, मम्मीसाठी काय बनवलंय ते. आणि रेसिपी आज संडे तर आज काय बनवणार आहे तू नको सांगू. ते पण तुमच्यासाठी सरप्राईज असला पाहिजे की रेसिपी पुढे कोणती येणार आहे ती. अजून तुला काय बोलायचंय. मुलगी आपली सासरी काय करते आणि कशी राहते ते पण आपल्याला असं माहिती पडतं ना. खुश वाटत म्हणजे बरं वाटलं जरा. आणि तुम्हाला पण कसं वाटलं ते मला सांगा. टेक्नॉलॉजीचा चांगला वापर होतोय. हा
व्हॉट्सअप आणि कॉल. त्याच्यामध्ये आपल्याला अनुभव भेटतात की नवीन माणूस काय करतं, अजून वेगळं काय करतं. तिने अजून वेगळं म्हणजे काय केलं, 2 प्रकार तिने वेगळं केले. दही आपण चमच्यानी पेटतो वाटीत घेऊन, तर तिने मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यांनी एकदम सरकन बटन केलं आणि मिक्सरमध्ये ते पटकन पेटून घेतलं. आता तर आम्ही या व्हिडिओमध्ये एवढं हसलो नाही, पण जेव्हा मी फर्स्ट टाइम बघितलं होतं ना ते की तिने तसं कसं केलं, तर आम्ही खूप हसत होतो त्याच्यावरती. खूपच हसलो. आणि अजून त्या मिक्सरमध्ये भांड्यामध्ये पाणी टाकून तिने असं हलवलं, ते अजून एक वेगळं वाटलं. म्हणजे असं काहीतरी दुसऱ्यानी बनवलेलं आहे ना, ते आपल्याला काहीतरी त्याचे अनुभव घ्यायला येतात, बघायला भेटतात. म्हणजे छान वाटलं एकदम. ताईने मस्त जेवण बनवलं. आता तुम्ही पण तुमच्या मुलींना सांगा, असे व्हिडिओ बघायला सांगा, बनवायला सांगा असं. आणि मी हा व्हिडिओ ह्यासाठी शेअर केला की एक फॅमिली एक्सपिरियन्स आमचा असं वाटलं की तुमच्यासोबत पण शेअर करायला, कारण तुम्ही पण लिहिता ना कमेंट्समध्ये वी आर ऑल फॅमिली, म्हणून मी बोललो चला तुमच्या बरोबर हा व्हिडिओ शेअर करूया आपण. आम्हीच कशाला ते म्हणजे खुश राहावं, सर्वांनी खुश राहावं व्हिडिओ बघून. सर्वांनी खुश राहायचं, खुश राहायचं, मस्त राहायचं, मस्त खायचं, स्वस्त राहायचं.